हाय गाईज, मी सुप्रिया मदर्स लाईफ मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आजचा आपला व्हिडिओ आहे होम रेमेडीज म्हणजे घरगुती उपाय। थंडी वाढत चाललेली आहे, त्याचप्रमाणे मुलांचं आजारी पडण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे। त्यामध्ये मुलांची इम्युनिटी वाढवण्यासाठी व सर्दी आणि खोकल्यांवर छोटे छोटे घरगुती उपाय आज आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत। या सर्व होम रेमेडीज मी माझ्या मुलांसाठी पण वापरते, मुलांसोबतच मोठ्यांसाठी पण या होम रेमेडीज तुम्ही नक्की वापरू शकता। या होम रेमेडीज कोणत्या व कुठल्या वयाच्या मुलांमध्ये ह्या होम रेमेडीज केल्या जातील ते पण मी आज शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। त्यामध्ये नंबर 1 म्हणजे ओव्याचं पाणी। हिवाळ्यामध्ये सर्दी खोकल्यासोबतच व्हायरल इन्फेक्शनमुळे मुलांची पचनक्रिया स्लो होते, ती पचनक्रिया सुधारण्यासाठी पण ओव्याचं पाणी मदत करतं। साधारणतः 1 वर्षाच्या पुढील मुलांमध्ये तुम्ही हे ओव्याचं पाणी देऊ शकता। आठवड्यात 2 ते 3 वेळेस तरी हे ओव्याचं पाणी मुलांना देऊ शकता। ओवा हा थोडा गरम असतो, त्यामुळे त्यापेक्षा जास्त वेळेस तुम्ही ओव्याचं पाणी मुलांना देऊ नका। कमीत कमी 2 ते 3 वेळेस तुम्ही पाणी देऊ शकता। मुलांना सर्दी खोकल्यामुळे ज्यावेळेस कफ होतो आणि तो कफ छातीमध्ये बसतो, अशा वेळेला पण ओव्याचं पाणी मदत करतं। ओव्याचं पाणी दिल्यामुळे तो कफ कमी व्हायला पण मदत होते। ते ओव्याचं पाणी कसं बनवायचं ते आपण बघूयात। एका भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं व त्यामध्ये चिमूटभर ओवा टाकून घ्यायचा। ओवा हा कमीच वापरायचा, ओवा गरम असतो। व त्यासोबतच त्यामध्ये तुळशीचे पान टाकून घ्यायचे। तुम्ही यासोबतच याच्यामध्ये बडीशोप पण टाकून घेऊ शकता व त्याला व्यवस्थित उकळत ठेवायचं आणि त्यानंतर एका ग्लासमध्ये गाळून घ्यायचं व त्याला गार करून तुम्ही हे ओव्याचं पाणी मुलांना देऊ शकता। नंबर 2 मोहरीचं तेल। जर मुलांना सर्दी आणि खोकल्याचा जास्त त्रास होत असेल किंवा तुम्ही राहता त्या ठिकाणी थंडीची तीव्रता खूप जास्त असेल, अशा ठिकाणी तुम्ही दररोज मुलांना सकाळी मोहरीच्या तेलाने मालिश करू शकता। मोहरीचं तेल हे गरम असतं, त्यामुळे पण मुलांना सर्दी आणि खोकल्यामध्ये बराच आराम पडतो। जर तुम्ही राहता त्या ठिकाणी जर थंडी कमी असेल तर आठवड्यातनं 2 ते 3 वेळेला तुम्ही मोहरीच्या तेलाने मालिश करू शकता। त्यासोबतच जर मुलांना सर्दी आणि खोकला असेल तर त्यामध्ये तुम्ही रात्रीच्या वेळेला पण मोहरीचं तेल थोडंसं कोमट करून मुलांच्या तळपायावरती, छातीला, पाठीच्या भागाला, तळहाताला अशा ठिकाणी तुम्ही लावू शकता। त्यामुळे मुलांना गरमी मिळते आणि मुलं कम्फर्टेबल पण राहतात। हे मोहरीचं तेल तुम्ही जन्मलेल्या बाळापासून पण वापरू शकता। फक्त सुरुवातीला त्याची टेस्ट करून बघा। कानाच्या पाठीमागं मोहरीचं तेल थोडंसं 2 दिवस लावून बघा। काही मुलांना त्यामुळे रॅश येऊ शकते, मुलांच्या शरीरावरती लाल लाल चट्टे पण येऊ शकतात। त्यामुळे सुरुवातीला तुम्ही कानाच्या पाठीमागे ट्राय करून बघा आणि त्यानंतर तुम्ही मुलांमध्ये हे मोहरीचं तेल वापरू शकता। 6 महिन्याच्या पुढील मुलांमध्ये या मोहरीच्या तेलाने रॅश येण्याची शक्यता खूप कमी असते, त्यामुळे त्यानंतरच्या मुलांमध्ये तर तुम्ही नक्कीच वापरू शकता। ते मोहरीचं तेल कसं बनवायचं ते आपण बघूया। मोहरीचं तेल बनवण्यासाठी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे मोहरीचं तेल टाकून घ्यायचं। तुम्ही दररोजच्या दररोज पण हे तेल बनवू शकता किंवा एकत्र 8-10 दिवसासाठी पण तुम्ही हे तेल बनवून ठेवू शकता। तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं। तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये थोडासा लसूण टाकून घ्यायचा। तुम्ही जर 8 दिवसासाठी बनवणार असाल तर थोडासा जास्त लसूण पण तुम्ही टाकू शकता। त्यासोबतच आणखी तुम्ही याच्यामध्ये थोडासा ओवा पण टाकू शकतो। लसूण लाल होत आला की गॅस बंद करून त्याला थंड होऊ देण्यासाठी ठेवून द्यायचं। तेल थंड झाल्यानंतर तुम्ही हे तेल मुलांना मालिश करण्यासाठी व तसेच रात्री झोपीच्या वेळेला पण तुम्ही मुलांसाठी हे तेल वापरू शकता। एका काचेच्या भांड्यामध्ये काढून तुम्ही हे तेल 8-10 दिवसापर्यंत वापरू शकता व मालिश करण्यासाठी तुम्ही नारळाच्या तेलासोबत पण हे तेल मिक्स करू शकता। नंबर 3 मध।
हिवाळ्यामध्ये होणाऱ्या सर्दी, खोकला आणि कफ हे कमी करण्यासाठी मदत करतं. दररोज सकाळी आणि संध्याकाळी किंवा एक वेळेला तरी तुम्ही मुलांना एका चमच्यामध्ये घेऊन फक्त मध मुलांना चाटवू शकता. मधामध्ये गुड बॅक्टेरियाज असतात. हे बॅक्टेरिया मुलांमध्ये सर्दी खोकल्याचे जे जंतू असतात ते कमी करायला आणि त्यापासून रिलीफ देण्यासाठी पण मदत करतं. जर तुम्हाला खात्रीशीर नॅचरल मध कुठेही मिळत असेल तर दररोजच्या दररोज तुम्ही मुलांना मध देऊ शकता. मधाचे आणखी भरपूर फायदे आहेत, त्यामुळे दररोजच्या दररोज तुम्ही मुलांना 1 चमचा तरी मध नक्कीच चाटू शकता. 1 वर्षाच्या पुढील मुलांना हे मध तुम्ही नक्की देऊ शकता. नंबर 4, हळदीचं दूध. हिवाळ्यामध्ये फक्त सर्दी झाल्यावर नाही तर रात्रीच्या वेळेला दुधातनं थोडीशी हळद तुम्ही मुलांना देऊ शकता. हळद ही एक अँटीसेप्टिक आहे. हळद ही शरीरासाठी खूप चांगली असते. जर तुमचं बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर दररोजच्या दररोज तुम्ही थोडीशी हळद दुधामधनं देऊ शकता. जर बाळ 1 वर्षापेक्षा लहान आहे किंवा जरी बाळ 1 वर्षापेक्षा मोठे आणि दूध पित नसेल तर त्या मुलांना तुम्ही एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून ते उकळून घ्यायचं किंवा गरम पाण्यामध्ये हळद मिक्स करून ते पाणी पण तुम्ही मुलांना पिण्यासाठी देऊ शकता. कुठल्याही पद्धतीनं का असेना तुम्ही दररोजच्या दररोज थोडी तरी हळद मुलांच्या आहारामध्ये नक्की द्या. नंबर 5, ड्रायफ्रूट पावडर. मुलांची इम्युनिटी वाढवण्यासाठी ही बेस्ट होम रेमेडी आहे. मुलांना ड्रायफ्रूट आवडतात, पण तुम्ही दुधात असेना किंवा 1 चमचा ड्रायफ्रूट पावडर असंच तुम्ही मुलांना देऊ शकता. मुलांना तुम्ही ड्रायफ्रूट पावडर दररोज देऊ शकता किंवा आठवड्यातनं कमीत कमी 2 ते 3 वेळेला तरी तुम्ही ड्रायफ्रूट पावडर मुलांना नक्की द्या. ड्रायफ्रूट मिल्क कसं बनवलं जातं व ड्रायफ्रूट पावडर कशी बनवली जाते या दोन्ही रेसिपी चॅनलवर आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. नंबर 6, गूळ आणि हळदचं चाटण. जर तुमचं मूल 1 वर्षापेक्षा मोठं असेल आणि त्याला सर्दी, खोकला किंवा खूप जास्त कफ झालेला असेल किंवा कोरडा खोकला जरी असेल तर तुम्ही गूळ आणि हळदचं चाटण नक्की करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, गूळ आणि हळदचं चाटण दिल्या बाळाला लगेचच पाणी द्यायचं नाही. आणि जरी बाळाने हट्ट केला तरी कोमट पाणी बाळाला तुम्ही देऊ शकता. हे चाटण कसं बनवायचं ते आपण बघूयात. एका भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं व पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा. हे पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं व त्यामध्ये हळदी टाकून घ्यायची व सतत हलवत राहायचं. पाण्याला अर्ध्यापर्यंत उकळत ठेवायचं. पाणी उकळून झालं की त्याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आणि थंड झाल्यानंतर तुम्ही मुलांना हे पाणी देऊ शकता. नंबर 7, ओव्याची पोटली. जर बाळांना रात्री झोपल्यानंतर सर्दी आणि खोकल्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो, अशा वेळेला तुम्ही ही ओव्याची पोटली मुलांच्या उशीजवळ किंवा मुलांच्या नाकाजवळच्या आसपास तुम्ही ठेवू शकता, ज्यामुळे मुलांना श्वास घ्यायला जो त्रास होतो तो कमी होतो. ओव्याला एका तव्यावरती भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा लसूण आणि कापूर टाकून ती पोटली एका सुती कापडामध्ये बांधून घ्यायची आणि तो सुती कपडा तुम्ही मुलांच्या उशीजवळ ठेवू शकता. हे पण होम रेमेडी मुलांसाठी सर्दी आणि खोकला किंवा मुलांच्या नाक इंजेक्शनमध्ये नक्की मदत करतं. नंबर 8, वेखंड चूर्ण. ज्या वेळेला मुलांना सर्दी आणि खोकल्याचा त्रास होतो अशा वेळेला तुम्ही वेखंड चूर्णाचा लेप मुलांना लावू शकता. वेखंड चूर्ण म्हणून हे बाजारामध्ये रेडीमेड मिळतं. कुठल्याही आयुर्वेदिक शॉपमध्ये तुम्हाला हे वेखंड चूर्ण मिळेल. जर ते मिळत नसेल तर वेखंडाच्या काड्या पण तुम्हाला मिळतात. त्या काड्या उगाळून पण तुम्ही त्याचा लेप तयार करू शकता. सर्दी आणि खोकला मुलांना असल्यानंतर वेखंडाचं चूर्ण असेल किंवा काडी असेल त्याचा लेप करून तुम्ही मुलांच्या कपाळावरती, छातीवरती आणि पाठीच्या भागाला वगैरे लावू शकता. बिलकुल तोंडामधनं हा लेप द्यायचा नाही आहे. पाण्यामध्ये व्यवस्थितपणे वेखंड उकळून घ्यायचं किंवा मिक्स करून घ्यायचं आणि त्याचा तुम्ही लेप लावू शकता. फक्त वेखंडाचा लेप लावल्यानंतर मुलांना थंड हवेमध्ये जाऊ द्यायचं नाही किंवा फॅनच्या खाली वगैरे मुलांना ठेवायचं नाही. जन्मलेल्या लहान मुलांपासनं
तुम्ही हा वेखंड चूर्णाचा लेप मुलांना वापरू शकता. नंबर 9 हायड्रेशन. सर्दी, खोकला किंवा हिवाळ्यामध्ये मुलं पाणी कमी पितात, त्यामुळे स्पेशली सर्दी, खोकला किंवा तापीमध्ये मुलांच्या हायड्रेशनवर नक्की लक्ष द्यावं लागतं. मुलांना डिहायड्रेशन होण्याची शक्यता पण असते, त्यामुळे मुलांना सतत पाणी पाजत जा. साधं पाणी असेल किंवा नारळ पाणी असेल, सतत काहीतरी लिक्विड तुम्ही मुलांना नक्की देत जा. नंबर 10 ज्युसेस. हिवाळ्यामध्ये चांगले सर्व फ्रूट अवेलेबल असतात, त्यामुळे विटॅमिन सी रिलेटेड जे काही ज्युसेस असतील, संत्री असेल, मोसंबी असेल, जे काही ज्युसेस असतील ते सर्व काही ज्युसेस तुम्ही मुलांना नक्की द्या. घरी दररोजच्या दररोज ताजे केलेले ज्युसेस तुम्ही मुलांना नक्की देऊ शकता. हिवाळ्यामध्ये जी पचनक्रिया स्लो होते, त्यामध्ये पण हे ज्युसेस मुलांसाठी नक्की मदत करतात. नंबर 11 सूप. त्यातल्या त्यात चिकन सूप. मुलांना हिवाळ्यामध्ये किंवा कोणालाही सर्दी झालेली असेल तर चिकन सूप ही बेस्ट होम रेमेडी आहे. पटकन आणि सोप्या पद्धतीनं सूप बनवून तुम्ही मुलांना नक्की देऊ शकता. ही होम रेमेडी मुलांचं सर्दी आणि खोकला कमी करायला खूप मदत करते. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं सूप असेल, टोमॅटो सूप असेल किंवा वेगवेगळ्या भाज्या वापरून सूप असेल, कॉर्नचं सूप असेल, या सर्व प्रकारचे सूप तुम्ही तुमच्या मुलांना नक्की देऊ शकता. हिवाळ्यामध्ये मुलांच्या आहारामध्ये संध्याकाळच्या वेळेला सूप नक्की द्या. सिंपल सूप खूप पटकन बनले जातात, त्यामुळे तुम्ही ते सूप मुलांच्या आहारात नक्की देऊ शकता. चिकन सूप कसं बनवलं जातं त्याची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन ती नक्की चेक करू शकता. चिकन सूप ही बेस्ट होम रेमेडी ठरली आहे जेव्हा माझ्या मुलांना सर्दी, खोकला होतो त्यावेळेला, तर तुम्ही ही चिकन सूप रेसिपी नक्की ट्राय करू शकता. या 11 होम रेमेडीज खूप साध्या आणि सोप्या आहेत. तुम्ही दररोजच्या आयुष्यामध्ये पण या होम रेमेडीज नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मदर्स लाईफ मराठीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन नक्की क्लिक करा, म्हणजे इथून पुढील येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. हिवाळ्यात बाळांचे कपडे कसे निवडायचे, बाळांच्या त्वचेची काळजी कशी घ्यायची, हे दोन्ही व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन ते पण चेक करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल थँक्यू सो मच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.